श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू आरंभा. आठवणी तुझी स्वरूप रेषा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्दरे विलासनी. ग्रंथ वदवया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदवया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना, आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषाशी दाहक. तोषून या वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करतील. जय जय जी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा. परम ज्योती प्रकाश घना, करीतो प्रार्थना श्रवण कीजिए. जननी परित्वा पाळिले, पितिया परित्वा सांभाळिले. सकळ संकटापासून रक्षले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी हे जग सुजले. सहज आले अंगासी, दीनानाथा प्रेमासाठी. भक्त रक्षले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी. भजनासाठी भक्ताच्या आता परिसावी विज्ञानपणा. कृपळा लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भधारणा. अलौकिक रचना दाखवली, तुझ न जाणतो झालो कष्टी. आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपळ व लक्ष्मी जगदेटी, अपराध पोटी घाली माझी अपराधाच्या राशी. भेदून गेले गगनासी, दयावंत ऋषिकेशी. आपुल्या बिद्रासी सत्य करी, पुत्राचे सहस्त्र अपराध. माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद. मायबाप मज लागी, उदडा माझी काळे गोरे. काय निवडावे निवडणारे, कुचिया वृक्षाची फळे. मधुर कोठोणी असतील, आराटी लागी मृदुता. कोठोणी असेल कृपावंत, पाषाणासी गुलमलता. केशिया परी फुटतील, आपाद मस्तकावरी. अन्यायाची परी तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपयी, करणे तुझ उचित. समर्थाचे घरीचे श्वान, त्यासी सर्व देती ही मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कनवाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्ही भिक्षेशी घालोनी झोळी. येणे तुझी बिद्रावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पेयाला. द्रौपदीसी वस्त्रे अंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपवंता, कोठोणी आणली गोविंदा. मातेची करुणी द्रौपदी सती, अन्न पुरवले मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अण्णासाठी दाही दिशा, आम्हा फिरवसी जगदीशा. कृपळ परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केली यासनी, मज हातीचे न सोडावे. समुद्र अंगीकारीला वडवा नळतेने, अंतरी होतेसे विडवळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठीला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडील नाही भडिवार. एवढा ब्रह्मांड थोर त्याचा अंगीकार पे केला. शंकरे धरिले हाळहाळ, तेने निळवळ न झाला गळा. परित्यागीला नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी, वर्णिता शिनली वैखरी. दृष्टपतीत दुराचारी, आगामुनी अगम. विषयासक्त मंदमती, आळशी कुपन कुवेसनी. मलिन मानसी, सदा सर्वकाळ सज्जनासी दोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर. सकळ पामरामजी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मदमत्सर, हे शरीर त्याचे बिहाड. काम कल्पनेसी थार, दृढ ते केला असे. 18 भार वनस्पतीची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरीही न लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तो पतित पावन शांड धरा. तू अंगीकार केली या गदाधरा, कोण दोष गुण गणतील. नीच रतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मक्केची. गावीची होते लेंडवळ, गंगेसी मिळता गंगाजळ. कांग विष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझ म्हणिता केवळ. कन्या देवीने कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकाराय अहेरे, समर्थ न केला पाहिजे. धाव पाव रे गोविंदा, हाती घेऊन या गदा. करी माझ्या के कर्माचा चिंदा. सच्चिदानंद श्रीहरी,
तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपा लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिकम दहम, तुझे नाम भवतारण संकटनाश नाम तुझे. आता प्रार्थना एके कमळापती, तुझे नामी आहे माझी मती. हेची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझे अनंत नामे, तया माझी अतिसुगमे. ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंत केशवा. संघर्षणा श्रीधरा माधवा नारायणा. आदिमूर्ते पदमधामा दामोदरा. प्रकाशघना परात्परा आदि अनादि विशंभरा. जगद्वारा जगदीशा. कृष्ण विष्णू ऋषिकेशा. अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नरसिंह वामन भार्गवेशा. बौद्ध कल्की निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा. पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा. सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीत गुणज्ञा. निजबोध रूपा निगगामा. शुद्ध सात्विका सुज्ञा. गुण प्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सला चंद्रा. भयकृत नाशना गिरिधरा. दृष्ट दैत्य सहारा. वीरा सुखकारा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा. विवेक खानी वैराकारा. मधुमूर दैत्य सहारा. असुर मर्दना उग्र मूर्ते. शंख चक्र गदाधरा. गरुड वाहना भक्त प्रिय करा. गोपी मनरंजना सुखकारा. अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधार्या. जगद्व्यापका जगद्वारा. कृपा समुद्रा करुणालया. मुनिजंधिया मूळ मूर्ती. शेषशयना सार्वभौमा. वैकुंठवासिया निरुपमा. भक्त कैवार्या गुणधामा. पाव आम्हा येसमी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास. अंतरी आटिवला श्री व्यंकटेश. महता हृदयी प्रगटला ईश. त्या सुखाची पार नाही. हृदय आवरली मूर्ती. त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपले आपण श्रीपती. वाचे हाती वदवतसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर. श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार. कुंकुमाकार पदपदे. सुरेख सरळ अंगोळिका. नखे जशी चंद्ररेखा. घोटी सुनीळ अपरोदेखा. इंद्रणीयाची परी. चरणी वाळे घागरिया. वांकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया. कर्दळी स्तंभाची ये परी. गुडगे मांडिया जानुस्थळ. कटीतिटी किंकळी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ. वरी झळाळे सोनकळा. कठीवरती नाभिस्थान. जैतुनिया ब्रह्मा उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन. त्रैलोक संपन्न जया माझी. वृक्षस्थळी शोभे पदक. पाहुण्या चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लकलक. विद्युतीयची परी. हृदय श्रीवत्सलाचन भूषण मिरवी श्री भगवान. तयावरते कंठस्थान. जयासी मुनिजन अलौकिक किती. उभय भाऊ दंड सरळ. नखे चंद्रा परिस तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ. रात्रोणीची परी. मनगटी विराजती कंकणे. भाऊवाटी भाऊभूषणे. कंठी लेली आभारणे. सूर्यकिरणे उगवली. कंठावरते मुख कमळ. हनवटी अत्यंत सुनीळ. मुख चंद्रमा अति निर्मळ. भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही आद्रा म्हणजे दंतपंक्ती. जीवा जैसी लावण्य ज्योती. आद्रा प्राप्तीची गती. ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक. जेते पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक लकलकीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले. बरे पण शिगेशी आले. दोन्ही पातयानी धरले. तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भुकट्या सुनिळा. कर्णदेवाची अभिनवलेला. कुंडलकाच्या फाक्ती कळा. तो सुख सोळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख. वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कोरळ अलौकिक. मस्तकावरती शोभती. मस्तकी मुकुट आणि किरकिटी. सभोवती झिळमिळ्यांची दाटी. त्यावरती मयूरपिंचांची वेटी. ऐसा जगदेटी देखिला. ऐसा तू देवादिदेव. गुणातीत वासुदेव. माझ्या भक्तीचा सगुण स्वरूप झालासी. आता करू तुझी पूजा. जगजीवना अधोरक्षका. आर्ष भावार्थ हा माझा तुझं अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान. शुद्ध जगवरी घालून तुझ करू मंगळ स्नान. पुरुषोक्तो करुणिया. वस्त्रे आणि यज्ञपीत तुझ लागी समर्पू प्रित्यर्थ. गदाक्षदा पुष्पे भोवत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य. फल तांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद. पदरागदी करुणी भक्त वत्सला गोविंदा. ही पूजा अंगीकारायु परमानंदा. नमस्कारणी पामरविंदा. मग प्रदक्षिणा आरंभली. ऐसा षोडोपचारे भगवंत. यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभली बहुत. वर प्रसाद मागावया.
जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमया, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासी या रामा, जगद्वारा जगद्गुरु, जय जयाजी पंकजक्षा, जय जयाजी कमळ कमळाधीशा, जय जयाजी पूर्ण परेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती, जय जयाजी भक्त रक्षका, जय जयाजी वेंकुट नायका, जय जयाजी जगपालका, भक्तासी सखा तू एक, जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञानपणा एक, मज लागी देई ऐसावर घड ऐसावर जेणे घडेल परोपकार, हेची मागणी साचार वारंवार प्रार्थित असे, हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते, लग्नार्थ्याचे व्हावे धन पुत्रार्थ्याचे लग्नार्थ्याचे व्हावे लग्न, धनार्थ्याचे व्हावे धन, पुत्रार्थ्यांचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे, पुत्र विजय आणि पंडित शताविषयी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्ठाची पीडा हरण तत्काळ की जे गोविंदा, क्षय आपासमार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सराव भोगो, योगी अभ्यासीसी योग पठण मात्रे साधावा, दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निष्पात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठणे करून या, विद्यार्थ्यासी विद्या व्हावी, साधू साधू म्हणून या, युद्धी शस्त्र न लागावी, पटणे जगात कीर्ती व्हावी, ऐसे प्रार्थनेसी दिजे मने, एवढे मागतो वरदान, कृपाने दे गोविंदा, प्रसन्न झाला व्यंकटरमणा, देवीदासाची दिदले वरदान, ग्रंथाक्षरीचे माझे वचन यथार्थ जाणा निशेषी, ग्रंथी धरोणी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्याच लागी मी जगदीश एक क्षण न विसंबे, इच्छा धोरणी करील पठन त्यांचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन पठन एक मंडळ, पुत्रार्थ्याने 3 मास, धनार्थ्याने 21 दिवस, कन्यार्थ्याने 6 मास, ग्रंथ आधारे वाचावा, क्षय आपासमार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पटणे करुणी कार्यसिद्धी, हे वाक्य माझे नेमस्ते, ऐसे बोलिला श्री भगवंत, सांसना मानी जयाचे चित्त, त्यासी अदपात सत्य होय, विश्वास धरेल ग्रंथ पटणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी, वर दिदला कृपा करुणी अनुभव कळो येईल, गजेंद्रेच्या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादेच्या भावार्थासी स्तंभातून प्रगटला, वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा, उचलून या स्वानंद कंदा, सुखी केले ते नेवळी, वत्सलाचे परिभक्तासे, पोहे पाणावे धेनू जैसी, मातेच्या स्नेह तुलसेसी त्याच परी घडलेसे, ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालेसी कृपेची पाकर, हात याचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे, श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषिनी वैकुंठ नायक, वर दिदला अलौकिक जेणे सुख सकळासी, हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद, हृदय वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळासी, या ग्रंथीचा इतिहास भाव बोललेला विष्णुदास, अनेक न लागती सयास, पठण मात्रे कार्यसिद्धी, पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेमसुख, त्याचा पार न जंती, ब्रह्मादिक मुनिसुर विस्मित, प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी, त्रैलोक भजत्री काळी, ध्याती योगी आणि चंद्रमळी, शेषाद्री पर्वती उभा असे, देवीदास विनिश्रतया चतुरा, प्रार्थना शतक पठण करा, जावया मोक्षेचे मंदिरा, काही न लागती सयास, एकाग्रचित्ते एकांती अनुष्ठांकी, जे मध्यरात्री बसून या स्वचित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल, तेथे ध्येय भासी नूर ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवून या भाव, वर प्रसाद मागावा, इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण, श्री व्यंकटेश प्रणामस्तु, ओम नमो श्री व्यंकटेशाय नमः, ओम नमो श्री व्यंकटेशाय नमः, ओम नमो श्री व्यंकटेशाय नमः.